घरातल्या घरात जिरवण्यासाठी ते युनिट आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये 2 किलो पर्यंत ओला कचरा आपण टाकू शकतो. 2 किलो पर्यंत मॅक्झिमम 2 किलो, कमीत कमी कितीही टाकायचं चालतं किंवा आठवडाभर टाकलं नाही तरी चालतं. तर हे 2 किलो कॅपॅसिटीचं युनिट आहे. त्याच्यामधून आपल्याला 40 मिनिटं चालली एवढं गॅस मिळतो. जो बलून आहे बलून हा 2 लिटर आपले बाकीचे बलून 1000 लिटर आहे. 2 लिटर आहे म्हणजे 40 मिनिटं झाले एवढा गॅस मिळतो. आणि याच्यामध्ये 2 किलो टाकलं. तुम्हाला आठवड्यातून एकदा काढतो चांगल्या खत. आठवड्यातून एकदा निघते ती सरी. 2 ते 3 लिटर सरी निघते चांगल्या प्रकारचं खत आपण टाकू. आणि हे पण एकदम सोपं आहे. म्हणजे फक्त आपलं काम बघा काय असतं. कचरा घेणं म्हणजे जास्त वेळ पण जात नाही. आपल्या पुढच्या 2 मिनिटात घरातला कचरा एका पातळ्या ठेवला काढून टाकला खरकट सगळं हे बघा. आपले भाजीपाल्याचे डेटा आहे सगळं आहे सगळं आहे सगळं आपल्या घरात एवढंच कचरा सगळं आणि हे बघा एका बंगलूसाठी आपण बसू शकतो. फ्लॅटच्या गॅलरीमध्ये असं आपण बसवलेलं आहे. म्हणजे का आपण जवळ पुण्यात 30 ते 35 युनिट आहेत ते फ्लॅटच्या गॅलरीमध्ये इन्स्टॉल केले. म्हणजे किचन शेजारची जी गॅलरी असते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तो वास पण येत नाही. त्याच्यापासून तुम्हाला खर्च किती येतो एका मिनिटला. हे युनिट 24,000 रुपये आहे. आणि पुण्यात कुठेही बसवलं तरी ट्रान्सपोर्टेशन इन्स्टॉलेशन त्याची शेगडी पाईपलाईन सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लुडेड आहे. 5% GST या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. काही दिवसांनी कंपोस्टिंग बनवून हेच हेच करायचं आपल्याला. कंपोस्टिंग देणार आहोत आणि बायोगॅस जिथं लीड येईल ना पहिलं बायोगॅसच आपल्याला सांगायचं आहे. त्याच्यानंतर मग कंपोस्ट असेल आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे जी सिस्टम आहे त्याच्यावरती चालवता येते का असा तिसरा ऑप्शन असणार आहे. जिथं जागा नाहीये त्यांना हे बेस्ट आहे. बरोबर. हे तर फक्त कचरा फिरवण्यासाठी तुमच्या एका घराचं जेवढं पण 1/2 किलो 1 किलो कंपोस्ट प्रकल्प करायला. आपण बोलत असताना ना फक्त 3 मिनिटात त्यांनी कचरा टाकला शेगडीवरती पाणी उसळलं उकळलं झालं म्हणजे आपल्या समोर रिझल्ट एकदम इझिली करता येईल. 24 तासात तो गॅस तयार होतो लगेच तयार. म्हणजे एकदा तिथे 24 तासात फ्लेम दिसत ना वीज जाय फ्लेम दिसणार नाही तुम्हाला. बरं आपण तो नेमो पाहूया. हा हे कपाय मी तर झालं पण मला पाहिजे.